हॅलो गाईस, कशा आहात तुम्ही सगळे? तर मी महेश शिंदे खूप महिन्यानंतर हा व्लॉग शूट करतो आहे, कारण की लास्ट व्लॉग मी गणपतीला शूट केलेला. तर आज जरा चाललो परत गावी. म्हणजे आता 6 महिने 6-7 महिने आले, 6 महिने तरी झाले असतील, 5-6 महिने गावी येऊन. तर मी आता चाललो आहे गावी परत. सकाळचे तर वाजले 4:15. आता मी चाललो आहे मंगला लक्षद्वीप गाडी ट्रेन आहे, त्या ट्रेनला. सो आता मी इथून निघालो आहे घरातून. किती वेळ लागणार आहे काय माहिती, काय नाही. आणि एक तर पहिली गोष्ट तर तिकीट पण नाही काढलेली आहे मी, तर तिकीटही काढायची आहे मला. आत्ता 4:20 झालेत बरोबर. जायपर्यंत अजून एक 15-20 मिनटं लागतील. तिकीट काढून लगेच एन्जॉय करा. आता सांगू का तुम्हाला, मीच ब्लँक आहे. तुम्ही एन्जॉय करा या ब्लॉगला पूर्ण. हे बघा काय प्रकारे माहितीच नाही, पण सगळे कसे आहेत. आता आपण खेळला, खेळ सोडला. आता मित्रांनो, आता आपण आलेलो आहे. त्या गाडीमध्ये बसण्याच्या लायकीची गाडी नाही ती, कारण की सगळे ते भैया वगैरे असतात, त्याच्यामुळे ते सगळंच खातात पितात, थुकतात तिथंच. त्याचा जीव गुदमरलेला, म्हणून काय शूटच नाही केलं मी. एकदम क्लिप काढल्या असतील त्या, आपण कशा काढल्या मला माहिती. आता गाडीला झालेली 10-15 मिनटं लेट. आता आपण इथून जाऊ बहादूर शेखला. बघू आता किती वेळ लागता जायला अजून. सो हा ब्लॉग पूर्ण बघा, मजा येते मला बघायला. सो लेट्स सी काय होतं पुढं अजून. आता इथून जायचं मला बहादूर शेख नाक्याला. त्याच्यानंतर बस पकडून जायचं गाडी घरी. ती पण बस भेटते नाही भेटते नाही माहिती. तर लवकरात लवकर जाऊ आपण तिकडं. पण ते आता इतका शॉर्ट बाहेरचा विसरलो मी जरा, कारण की जरा घाई गडबड झाली. आता नेक्स्ट टाईम आपण एकदम प्रॉपर करू. आणि आता काय, आज तर रविवारी असं पण घरी तिकडं आहेत सगळे उचलायला. तर बघू आपण लेट्स सी पुढं काय काय होतं. आपल्याला आहे ना नादूची टेस्टी भेटायची आमच्या पलीकडे गाडी चांगलं आता कुठे बसतोय मी बघा, पुढे बसतोय काका आहेत. आता आपण जाऊ इथून घरी. आता वाजलेत बघा किती, 11:15 वाजले. आता ही गाडी आता आम्ही चाललो आहे दादरामध्ये आमच्या इकडं. तर काहीतरी ह्याचे केसही कापायचे आहेत आणि काहीतरी आणायचंही आहे. तेवढं माहिती नाही काय आणायचं ते, ह्याला सांगितलं स्टार्टिंगने. तर मी आलो 12 वाजता. त्यानंतर आयून जेवलो, झोपलो. म्हणजे घराचं काम तुम्ही बघितलं असेल की वलयकर होते ते. तर आता आमच्याकडे नवीन एक ड्रायव्हर आलेला आहे, 3rd ड्रायव्हर. आता मी 5 भावांमध्ये 3 ड्रायव्हर झालेत आधी रेडी. मी, माझी बहीण आणि हा एक 3रा भाऊ. आता हा बघा फुल गाडी एकदम प्रॉपर चालवतोय.
आणि फुल स्टायलिंग मध्ये एकदम गॉगल बिगल लावून चालवतोय तो. तर आता बघू की आता किती वेळ लागते आपल्याला. आणि हाच पोरगा हवीला आहे, त्याचा पहिला पेपर झालेला आहे. आता हा बोलते पहिला पेपर चांगला केला, मराठीचा पेपर होता तो. आता 1 तारखेला आता बरोबर 10 दिवसानंतर पेपर द्यायचा, 1 तारखेला 1 मार्चला. तर ह्याला ऑल द बेस्ट. काय बोलतो चांगला पेपर. आणि आमच्या घरामध्ये एक सर आहे, ते सारख्याला अभ्यासाला एकदम माती लागली त्याच्या, की टाईममध्ये त्याला अभ्यास कर, हे कर ते कर, नुसतं एकदम प्रॉपर. म्हणजे ह्यावर्षी तो बोर्ड एकदम खल्लाच करणार आहे. 90पैकी 90 काय रे काय आहे आपल्याकडे. आणि एकदम स्पीड मध्ये एकदम प्रॉपर लिमिटमध्ये गाडी चालवतोय तो. नमस्कार मित्रांनो, आज आहे डे 2 आणि आज चालू भावाला चाललं शाळेत. त्याला थोडा लेट झाल्यामुळे आणि स्वतः तोच चालवतोय गाडी. आम्हाला चालवतो. तर त्याच्यानंतर आता महाशिवरात्री येते, तर आमच्या इकडं मंदिर आहे, तिकडं कामकाज बघा. आता इकडं आहे ना पहिला मंडप, तिथं कबड्डीचे सामने होणार आहे. तर ते तुम्हाला उद्या बघायला भेटणार. उद्या हा कंटिन्यू ब्लॉग असणार आहे, कारण की पार्टमध्ये काय मला कंटिन्यू ब्लॉग बघा. आता चालू आहे आम्ही इथे ओढी शाळा ओढी आणि बोर्ड पण चालू आहे. आता हा चालला शाळा चालू आहे प्रॅक्टिस. तर चला आता जातो. बघू आता याला काय बस तर भेटणार नाही, बस तर नवी सुटली असली. घरी आता आज पाणी पण आले, आज देवपूजा करायची. त्याच्याला काम आहे सगळं 24 मला अजून देवात जायचं. तर सगळं बघायला भेटेल तुम्हाला. याची मित्र बघा कशी बसले तिकडं आत गाडी. याची मित्र बसली बघा कशी. तर मित्रांनो, मी हाळा सोडायला आलो, तुम्ही जसं बघितलं हाळा स्टॉपवर सोडलं. त्याचे मित्रही भेटले त्याला. आणि थोडी बस एक 5 मिनटं उशिरा आली. तसं त्याला सोडलं मी इकडच्या या पलीकडच्या रोडनी. तिथं आमचं एक मंदिर आहे देवीचं, जानाई आणि वाघजाई मातेचं देवी मंदिर आहे. तिथं गेलो, तिथं पाया पडलो. आणि त्याच रोडनी सरळ सरळ आहे ना, मी आमच्या गावच्या कुलदेवतांच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. श्री कालभैरव भगवानच्या मंदिरामध्ये आलो आहे. तर इकडून हा पलीकडचा रोड आहे, मी या रोडने आलो. हे बघा गाडी इथं पार्क केली आणि ही एंट्रन्स आहे. थोडं जरा हे वारा चालू आहे 2-3 दिवस, त्यामुळे ही अशी सुकी पानं पडलेली आहेत. तर आता आपण इथून आतमध्ये जाऊ. आणि ही इकडे एक नदी आहे. हा ब्रिज आहे, तो खूप आधी बांधलेला, पण पावसाच्या पाण्यामुळे तो जरासा झाला आहे सोडा त्याचा. तर आपण जाऊ आतमध्ये आता. तर महाराज खूप भारी वाटतं असं गावामध्ये आल्यावर, की असं थोडं रिलॅक्स त्या रुटीनमधून. सकाळी उठा, कॉलेजला जावा, घरातली कामं करा, क्लास जावा, परत अभ्यास, परत प्रॅक्टिस. त्याच्यामुळे इथं पण तसं होत नाही. इथं उलट किती पण लेट झोपा, 10, 11:30, 12 वाजता, तुम्हाला इथं 6 वाजेपर्यंत कशी जाग येते. 6, 6:30 वाजेपर्यंत झोप पूर्ण होते. दिवसभर झोप लागणार नाही तुम्हाला, पण 6 वाजता काही करून अचानक जाग येतात आपल्याला. तर ही इकडं महाराजांच्या आमच्या इकडं मंदिर, तिथे बाजूचं घनदाट जंगल, ते अजूनच खूप भारी वाटतं बघायला. तर ही पायवाट आहे इकडून थोडीशी, एक मिनटाचा रोड आहे हा. या साईडला जंगल आहे, या साईडलाही जंगल आहे. तर जाऊ. आणि उद्यापासून सगळे कार्यक्रम चालू होतील आमच्या मंदिरात शंकरांच्या. जसं तुम्हाला दाखवलं आहे पहिलंच, की तिकडं कबड्डीचं ग्राउंड पण केलेलं आहे आणि मंदिराचं जराचं आउटरचं डेकोरेशन पण केलेलं आहे. एवढं मंदिराचं काम चाललं आहे बांधकामाचं, तेही लवकर पूर्ण होईल आणि आपल्याला एक व्यवस्थित मंदिर बघायला भेटेल अशी मला तरी अपेक्षा आहेत.
काय 2 वर्ष होऊन जाईल, 2 वर्ष पण नाही, 1 वर्ष होऊन गेले काम. तर बघू त्याचं कसं काय होतं ते. आता मी जवळजवळ गावामध्ये लास्ट कधी आलेलो गणपतीच्या सीझनमध्ये, गणपतीनंतर आलो नाही. नोव्हेंबरमध्ये ह्याच देवळामध्ये कार्यक्रम होता काळभैरव जयंती. तर नोव्हेंबरमध्ये मला यायचं जमलं नाही, पेपर होते त्या कारणामुळे. तर आणि एप्रिलचंही सांगता येत नाही, कारण की एप्रिललाही आमची इथं हनुमान जयंती चैत्र पौर्णिमा ही साजरा होते. तर तीही आमच्या तिकडं दादरामध्ये रामबाजाचं कुलस्वामीचं मंदिर आहे, तिकडं होते ही. पण त्याचंही नक्की नाही की होणार आहे, मी येणार आहे की नाही म्हणून. तो मला आत्ता 2-3 दिवस सुट्ट्या होत्या थोड्याशा, तर म्हटलं की आत्ताच जाऊन येऊ. तो आत्ता आलो, कारण का लगेच निघायचं आहे, कारण की परत 28 तारखेला पेपर आहे माझा. तो आता सगळं करून घेतो, नंतर दुसरा टाईम तर काय करणार ना आपण. आलो आता. हे बघा, हे आमचं मंदिर आहे. सकाळी आलेलो पण सगळे कामावर नाही निघालो. आत्ता आलो ह्या स्वतःच्या निमित्ताने. सर पण जाऊ आणि काय बिया पडून नंतर निघू लगेच. तर मित्रांनो, आता मी इथून निघालो आहे. इथं आलो, थोडं ते काका होतं त्यांच्याशी बोललो. नंतर एक हातभट्टीचा नारळ दिला आणि थोडंसं ते कचरा होता तो उचलला, कारण की हवा खूप चालली आहे. कारण की 2 दिवस झाले ते बोलतात की हवा 2 दिवस ते पूर्ण म्हणजे झाडलोड करतात. तर बघा, हे पण काल पूर्ण साफ केलेलं. तर हे 2 दिवसामध्ये ह्याची अवस्था बघा हव्यामुळे. तर अजून हेही साफ झाडू मारायचं इकडं एवढा. तर तेच करत होतो. तर आता निघतो घरी, थोडंसं भूक लागली. आता काही खाल्लं तर नाही आहे, जाऊन खातो आणि बघूया संध्याकाळी कुठं जायचं प्लॅन झाला तर जाईल. तर मित्रांनो, आज शिवरात्री आहे, महाशिवरात्री. तर माझ्याकडून पूर्ण शिंदे कुटुंबाकडून तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही चाललो आमच्या तिकडच्या शिवशंकरांच्या मंदिरामध्ये. तर तिथं आजपासून कार्यक्रम आहेत, कालपासून होतं. काल हरिपाठ आणि हरिजागर होता. तर आज अभिषेक झाला आहे आणि आजपासून हरिपाठ आणि बाकीचे कीर्तन वगैरे आहेत ते चालू होणार. आज सामने पण आहेत कबड्डीचे. तर हा बघा, माझा भाऊ पण आहे. आम्ही दोघं पण चाललो आता खाली. नाश्ता झाला वगैरे सगळं आलं. आता खाली जाऊन जरा एक नारळ पूर्ण घरा असते आणि बेल वाहून पूजा करून एक 11, 11:30 किंवा 10 वाजेपर्यंत मॅच चालू होती तिकडं. पण तिथे थांबायचं अजून. त्याच्यानंतर मला लवकरात लवकर मग सगळं आवरून उद्या परत निघणं त्याची पण तयारी करायची आहे. तर निघालो आता आम्ही इथून सकाळी एक तर उठलं लवकर, मस्तपैकी असं लवकर येणार होतो. पण लवकर आलं नाही, जरा घरी देवपूजा करायची होती, ती केली. नंतर आम्ही सगळ्यात आवरलं घरातलं, कपडे बिडे घेऊन आता निघालं खाली. तर भेटू पुढं आपण देवळाची इथं. गजरामध्ये त्यांचं स्वागत करा. सन्मानित संदीपजी पाडेकर, आपलंही स्वागत आहे. या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे. संदीप पाडेकर यांनी या ठिकाणी स्टेजवरती या. उन्हात उभे राहू नका. बसा. सन्माननीय वायरमन कवलकर आणि त्यांचे सहकारी कुठे असतील त्यांनी या ठिकाणी
अकॅडमीला आहे ना. चेक पॉइंट मारलेला आहे. रात्रीपर्यंत एवढं पोरं नव्हती घ्यायला माहितीये त्यांनी कशी पोरं तयार केले. पुढील संघ सह्याद्री नांदिवशी अ विरुद्ध शिवशक्ती स्वयंदेव या दोन्ही संघांना विनंती करण्यात येत आहे, आपण लवकरात लवकर मैदानाच्या बाजूला येऊन उभं राहायचं आहे. निश्चितच पुन्हा एकदा एक युवा टॅलेंटच्या मध्ये